हॅलो फ्रेंड्स, वेलकम बॅक टू अवर चॅनल स्पार्कलिंग स्टार्स। आज आपण जलजीरा पावडर किंवा मसाला कसा बनवायचा ते बघणार आहोत आणि त्याच्याबरोबर त्या मसाल्यापासून सरबत कसं बनवायचं हे पण बघणार आहोत। हे आपण अगदी रेस्टॉरंट स्टाईल सर्व करणार आहोत। नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि या उन्हाळ्यामध्ये ट्राय करून बघा। याच्या आधी आपल्या चॅनलवरती समर ड्रिंक्सच्या भरपूर रेसिपी आहेत, त्या तुम्ही ट्राय करा आणि उन्हाळा एन्जॉय करा। जलजीरा मसाला बनवण्यासाठी मी जिरं घेतले, जिंजर पावडर, काळं मीठ, साधं मीठ, हिंग, पुदिन्याची पानं मी धुवून सुकवून घेतलेली आहेत, सायट्रिक ऍसिड, निंबू सत्व आणि काळी मिरी। मी एक पॅन गरम करायला ठेवलंय आणि जिरे थोडंसं मी त्याच्यात भाजून घेणार आहे। 1 ते 2 मिनिटं फक्त जिरं भाजायचं आपल्याला, थोडासा त्याचा रंग चेंज होईपर्यंत। आणि जिरं भाजते त्याच्यातच मी आता काळी मिरी पण टाकते थोडी आणि ती पण याच्यासोबत भाजून घेणार। तुमच्याकडे जर ब्लॅक पेपर पावडर किंवा भाजलेल्या जिऱ्याची पावडर असेल तर ती सुद्धा तुम्ही इथे वापरली तरी चालेल। जिरं आणि मिरी आपले छान भाजून झाले, हे काढून घेऊया आणि याच पॅनमध्ये मी सुकवलेली जी पुदिन्याची पानं आहेत ती घेणार आहे आणि ती भाजून घेणार आहे थोडंसं, म्हणजे जर त्याच्यात काहीतरी मॉइश्चर राहिलं असेल तर ते पण निघून जाईल आणि आपला मसाला आपल्याला स्टोअर करून ठेवता येईल, ते लवकर खराब होणार नाही। अशाच पद्धतीने तुम्ही पुदिन्याची पानं स्वच्छ करून एक थोडं फॅन खाली सुकवून जर भाजून ठेवली स्टोअर करून तर खूप छान त्याची पावडर तयार होते आणि ती आपण नंतर रायता वगैरे मध्ये पण वापरू शकतो। खूप छान टेस्ट येते रायतामध्ये पुदिना पावडर असेल तर। आपले पुदिन्याची पानं पण छान भाजून झालेली आहेत, आपण ती पण काढून थंड करून घेऊयात। मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये जिरी, काळी मिरी आणि पुदिन्याची पानं घेतलेली आहेत। याच्यामध्ये मी आता सायट्रिक ऍसिड, निंबू सत्व म्हणतात ते टाकणार आहे, ड्राय जिंजर पावडर टाकणार आहे, आल्याची पावडर आहे ही, काळं मीठ, हिंग आणि साधं मीठ। हे सगळं मी मिक्सरला छान फिरवून घेणार आहे। तुम्ही बघू शकता खूप छान फाईन पावडर झालेली आहे आपली। ही तुम्ही अशी स्टोअर करून ठेवू शकता किंवा तुम्ही याच्यात आत्ताच तुम्ही पिठी साखर घालून फिरवून एकत्र करूनच ठेवू शकता, पण मी याच्यात आत्ता साखर घालणार नाही, कारण जर तुम्हाला साखर विदाऊट शुगर जर तुम्हाला प्यायचं असेल जलजीरा तर तुम्ही असं ठेवलेलं असेल तर ते पिऊ शकता, किंवा तुम्हाला साखरेच्या ऐवजी मध जर घालायचं असेल जलजीरामध्ये तर तेही चालू शकतं। आता आपण जलजीरा कसं बनवायचं ते बघणार आहोत। एका ग्लासमध्ये आपण तयार केलेला मसाला घेणार आहे मी, थोडंसं हटके स्टाईल, रेस्टॉरंट स्टाईल, मोहितो स्टाईल करूयात आपण, म्हणजे प्यायला पण खूप छान वाटतं। लिंबाच्या फोडी घातल्यात मी इथे, मी 4-5 पुदिन्याची पानं आणि पिठी साखर घातली आहे आणि आईस्क्रीम। आणि याच्यात आता तुम्ही थंड पाणी घालू शकता किंवा मग सोडा वॉटर जे असतं ते पण घातलं तरी चालेल, खूप छान लागतं ते पण। याच्यामध्ये थंड पाणी घालून मी ग्लास टॉपअप करून घेते। हे छान मिक्स करून घेऊयात आणि आपलं ड्रिंक तयार आहे, आपण सर्व करूयात। अशा छान छान रेसिपीज बघण्यासाठी तुम्ही स्पार्कलिंग स्टार्सला सबस्क्राईब करा, कॅफरेल डिलाईटला आणि स्पार्कलिंग स्टार्सला इंस्टाग्रामवरती फॉलो करायला विसरू नका। पुन्हा भेटूयात अशा छानशा व्हिडिओ सोबत, तोपर्यंत बी सेफ, कीप स्पार्कलिंग।